तू वरदाता तू दिन त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ। नमस्कार मित्रांनो, मी संजोग। आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे। तर तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे आपण अक्कलकोटला आलेलो आहोत आणि आत्ता मी जस्ट फ्रेश झालेलो आहे, अंघोळ वगैरे केलेली आहे। तर अंघोळीची जर तुम्हाला सोय हवी असेल तर इकडे अक्कलकोट मंदिरापासून बाहेर पडल्यावर राईट घ्यायचा आणि त्याच्या जवळ 100-1 मीटरवर मुरलीधर मंदिर आहे। त्या मंदिराच्या मागे अंघोळीसाठी उत्तम सोय असते। 20 रुपये गरम पाण्याची बाल्टी मिळते तुम्हाला। तर ते आता मी घेऊन म्हणजे अंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश झालेलो आहोत आणि आता मंदिरामध्ये जाऊया आपण। तर हा व्हिडिओ अक्कलकोटच्या मंदिरामधला आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडतोय तर व्हिडिओला नक्की लाईक करा। चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असलात तर चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जसे की तुम्ही इतर व्हिडिओ आपले येतात ते पण चुकवणार नाही तुम्ही, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल। आता इथपर्यंत आपण कसं पोचलो आहे, तो कोल्हापूर ते सोलापूर आपण रेल्वे प्रवास केला आहे आणि सोलापूरनंतर आपण अक्कलकोटपर्यंत ST प्रवास केला आहे। बस ते पण 2 व्हिडिओ तुम्ही बघा नक्की, ते पण 2 व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील। त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे मी आणि आय बटनमध्ये पण ते दोन्ही व्हिडिओ प्रोव्हाइड करतो आहे, मग तिकडे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता। तर चला आता दर्शन घेऊया। तुम्हाला मंदिर परिसर दाखवतो पहिला, त्याच्यानंतर तुम्हाला दर्शन देतो। मस्तपैकी एकदम सकाळ झालेली आहे आणि मी या मुरलीधर मंदिराकडून आता अक्कलकोट मंदिराकडे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे जातो आहे। तर वाटेत काही असा रस्ता आहे। हा मी रोड तुम्हाला टाइम लॅप्सच्या मदतीने ह्याच्यासाठी दाखवतोय की तुम्हाला हे मंदिर किंवा अंघोळ करण्याचे ठिकाण मंदिराच्या कुठल्या बाजूला आहे याचा फक्त अंदाज यावा, याच्यासाठी मी हे टाइम लॅप्सच्या मदतीने हे क्लिप घेतलेली आहे। हा पूर्ण तुम्हाला सर्व दिसतोय ना, तो आपला समोरचा मंदिर परिसर आहे आणि तुम्ही समोर बघू शकता मी जिकडे झूम करतोय तिकडे सर्व हार फुले वगैरेंची दुकानं आहेत। तुम्हाला प्रसाद पण इकडे मिळून जाईल आणि समोर जी गल्ली बघताय तुम्ही त्याच गल्लीतून आपल्याला समोर मंदिराकडे प्रवेश करता येईल, म्हणजे मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे। आणि हा जो समोर तुम्ही हे बघताय बॅनर बघताय तो यात्री कक्ष आणि वाहन पार्किंगसाठी एरिया आहे आणि अन्नछत्र पण याच्याच पुढे आहे सरळ। तर हा मेन अन्नछत्राचा गेट आहे जो मी तुम्हाला आता दाखवतोय आणि इकडूनच सरळ तुम्ही एंट्री केलात की तुम्ही आणलेले कार्स किंवा प्रायव्हेट वाहनं किंवा मोठी वाहनं पण इथे पार्क करू शकता तुम्ही, अशी जागा आहे इकडे। आणि पुढेच अन्नछत्र पण आहे समोर आणि समोर त्याच्याबरोबर यात्री निवास पण आहे जिथे तुम्ही स्टे करू शकता। आता आपण सरळ खाली गल्लीतून मंदिराकडे जाऊया, सर्वात पहिलं दर्शन घेऊया। दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ। आता जो समोर तुम्ही दरवाजा बघताय तिकडून एंट्री केल्यावर आपण स्वामी समर्थ महाराजांच्या वटवृक्ष मंदिराकडे प्रवेश करू आणि तिकडचं दर्शन घेऊ। त्याच्यानंतर आपण तुम्हाला मी स्वामी समर्थ महाराज ज्या वडाखाली बसत असत तो वड पण दाखवेन। त्या मंदिराच्या बरोबर समोर वडही आहे आणि त्याच्यानंतर आपण जाऊ म्हणजे समाधी मंदिरमध्ये। तर आधी आपण वटवृक्ष मंदिरात दर्शन घेऊया आणि तुम्हाला हा सर्व परिसर वटवृक्ष मंदिराच्या अवतीभवतीचा सर्व परिसर मला जितका कॅप्चर करता येतोय ना तो सर्व परिसर मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडतोय
तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला आमच्या सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ। आता जे समोर तुम्ही मंदिर बघताय तेच स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि जो तुम्हाला उजव्या बाजूला वटवृक्ष दिसतोय, आता मी तुम्हाला दाखवेन झूम आउट केल्यावर। आणि ही मंदिरात पूजा सुरू आहे, लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि मंदिराच्या बरोबर समोर तुम्हाला वड दिसतोय उजव्या बाजूला, तर त्याच वडाखाली स्वामी समर्थ बसत असत कायम आणि तो वड स्वामी समर्थ असल्यापासून आहे। आणि स्वामी समर्थ ज्यावेळी अक्कलकोटला आले त्यावेळी स्वामी समर्थ इकडे 21 वर्ष वास्तव्याला होते आणि बाकीची माहिती मी तुम्हाला थोडी पुढे देत राहील। आता मंदिरात आपण प्रवेश करूया। मंदिरात शूटिंगसाठी अलाव नव्हतं, त्याच्यामुळे मी आतमधलं काही शूट केलं नाही। आता हा वटवृक्ष तुम्ही बघू शकता, मी पूर्णपणे दाखवला आहे तुम्हाला आणि हा पूर्ण परिसर जो आहे तो मंदिर परिसर आहे। मंदिराच्या बरोबर समोर ज्योतिबा मंदिर पण आहे, तर त्या मंदिरात पण आपण जाऊया, दर्शन घेऊया। हे स्वामी समर्थ महाराजांचं मेन मंदिर आहे। इकडे स्वामींची मूर्ती आहे ठेवलेली, ही तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये। आता तो मला एकदम स्पष्ट दिसत नाही आहे, पण आतमध्ये परमिशन नसल्यामुळे मी व्हिडिओ पण काढू शकत नाही आतमध्ये, त्याच्यासाठी क्षमस्व। पण जेवढं तुम्हाला दर्शन घेता येतं या व्हिडिओतून तेवढं तुम्ही दर्शन घ्या या व्हिडिओतून। आता इकडून क्लिअर आपल्याला वटवृक्ष दिसतोय। हा जो तुम्ही समोर वटवृक्ष बघताय त्याच वटवृक्षाखाली स्वामी समर्थ महाराज बसत असत आणि लोकांना उपदेश देत असत। तर हा तेव्हापासूनचा वटवृक्ष आहे। मंदिरात दर्शन घेतल्यावर खूप खरोखर सांगतोय मनापासून खूप प्रसन्न वाटतोय। आता मंदिराच्याच बाजूला एका खोलीमध्ये तर हे स्वामींचा बिछाना ठेवलेला होता आणि त्याच्यावर स्वामींचे पादुकाही होते, तर लोक दर्शन घेत होते। ह्या स्वामींच्या तेव्हापासूनच्या वस्तू अजूनपर्यंत व्यवस्थित सांभाळून ठेवलेल्या आहेत। बारीक सारीक गोष्टी असून देत किंवा मोठ्या गोष्टी असून देत, सर्वच वस्तू स्वामी महाराजांच्या अजूनही अक्कलकोटमध्ये चांगल्या प्रकारे जोपासले गेलेले आहेत। तर आता आपण आलो आहोत ते म्हणजे स्वामी समर्थ मंदिराच्या बरोबर समोर असलेल्या ज्योतिबा मंदिरात, तर इकडे दर्शन घेऊया। जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। हा मंदिराचा एक्झिट पॉइंट आहे आणि जसे जसे तुम्ही मंदिरात बाहेर पडता तसतसे तुम्हाला दुसऱ्या बाजूलाही प्रसाद, हार, दोरे अशा गोष्टींची दुकानं मिळून जातील। आणि आपण आता दर्शन पूर्ण झालेलं आहे या मंदिरातलं, स्वामी समर्थ महाराज वटवृक्ष मंदिर, त्या मंदिरातलं आपलं दर्शन झालेलं आहे। आता इकडे थोडा प्रसाद खरेदी करूया आणि आपण पुढे जाऊया। आपल्याला पुढे अजून मी तुम्हाला दाखवणार आहे स्वामी समर्थ महाराजांचे जे अन्नछत्र एरिया असतो तो दाखवणार, त्याच्यानंतर आपला यात्री निवास असतो तोही एरिया दाखवतोय शॉर्टमध्ये पूर्ण। आता आपण बाहेर निघूया आणि हा एरिया दाखवतोय म्हणजे तो अन्नछत्र, आणि इकडे तुम्हाला डाव्या साईडला दिसून जात आहे ते पार्किंग एरिया आहे पूर्ण, आणि पार्किंग एरियाच्या अगदी समोर यात्री निवास आहे। तर आता आपण मंदिराकडून बाहेर पडलोय आणि जातोय ते आपण म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा समाधी मठकडे। तर समाधी मठचं पण तुम्हाला पूर्ण दर्शन देतोय मी या व्हिडिओतूनच, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका, तर तुम्हाला सरळ समजेल। हा समाधी मठ आहे आणि समाधी मठ SD स्टँडच्या अगदी जवळ आहे, जवळजवळ 200 ते 300 मीटर अंतर आहे, चलत जायला अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, एवढंच अंतर आहे समाधी मठ ते SD स्टँड। तर आम्ही इकडून चालत आलो, SD स्टँडवर आम्हाला रिक्षेने सोडलं गेलं आणि हा तुम्ही बघताय तो स्वामी समर्थ महाराजांचा समाधी मठ आहे। याचंच हल्लीच्याच काळात नूतनीकरण पण करण्यात आलं कोविड-19च्या वेळात, म्हणजे 2-3 वर्ष झाले असतील नूतनीकरण करून। तर हे स्वामी महाराजांचे समाधी स्थान आहे आणि ह्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या खाली एक गुफा आहे, त्याला स्वामी महाराज ब्रह्मानंदी गुफा म्हणत। समाधीच्या काही काळ आधी तर स्वामी महाराज तिकडेच बसून तपश्चर्या करत होते आणि 30 एप्रिल 1878 साली
स्वामींनी सो इच्छेने वडाच्या झाडाखाली, जे मी तुम्हाला दाखवत आहे ना, त्या झाडाखाली समाधी घेतली आणि देहत्याग केला. आणि तोच देह आजही या मंदिराच्या गाभाऱ्याच्या खाली त्याच गुफेत पद्मासन अवस्थेत आहे. आणि ह्या मंदिरात तुम्हाला जर अभिषेक वगैरे करायचा असेल तर ह्या मंदिरात अभिषेक वगैरे करून घेतात. आता इकडे सकाळच्या प्रहाराच्या वेळी पूजा वगैरे सर्व सुरू आहेत. आणि अभिषेक वगैरे तुम्हाला करायचा असेल ह्या मंदिरात तर ह्या मंदिरात गाभाऱ्यात जायला देतात तुम्हाला. म्हणजे अभिषेक वगैरे जर तुम्हाला करायचा असेल तर गाभाऱ्यात तुम्हाला जाता येतं. तुम्ही समोर बघू शकता की गाभाऱ्यात पण लोक आहे. आणि जी समोर प्रतिमा दिसत आहे ना, आता थोडी थोडी दिसेल तुम्हाला, तर त्याच प्रतिमेच्या बरोबर खाली स्वामींचा देह आजही आहे. या समाधी मठमध्ये स्वामींचा देह आजही आहे. खूप प्रसन्न वाटलं सकाळच्या प्रहाराच्या वेळी दर्शन घेऊन, खूप मस्त वाटलं. आणि ह्याच मंदिराच्या बाजूला चोळप्पा महाराज स्वामी यांचंही घर आहे, तर त्यांच्याही घरात जाऊया. त्यांचं घर आपल्याला तिकडे एक विहीर आहे, त्या विहिरीचं तुम्हाला गोष्ट पुढे सांगतो मी येतेच वेळात. तर आपण आता आलो आहे ते म्हणजे मंदिराच्या डाव्या बाजूला. आणि आपण जातोय आता सरळ ते चोळप्पा स्वामी महाराजांच्या यांच्या घराकडे, वाड्यावर जातो आहे. आणि हे मंदिर स्वामी महाराजांचं समाधी मठ आहे. समोर जो औदुंबराचं झाड आहे तुम्हाला दिसतंय ते स्वतः स्वामी महाराजांनी लावलेलं औदुंबराचं झाड आहे. तर आता जाऊया आपण चोळप्पा स्वामी महाराजांच्या वाड्यामध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज 21 वर्ष अक्कलकोटला होते. आणि जितके पण वर्ष होते ना त्या वर्षांमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य या चोळप्पा स्वामी महाराजांच्या घरामध्ये होतं. आणि चोळप्पा स्वामी महाराज हे स्वामी समर्थांचे एक चांगले शिष्य होते. आणि ही जी समोर तुम्ही विहीर बघता ती एकदम सुकी विहीर होती. आणि स्वामींनी या विहिरीकडे लघुशंका केली आणि या विहिरीत पाणी आलं. आणि त्या विहिरीमध्ये पाणी जेव्हापासून लघुशंका केली आहे ना तेव्हापासून पाणी आजपर्यंत आहे. आणि अजूनही एकदा विहीर सुकली नाही. आणि हा जो तुम्ही बघताय तो चोळप्पा स्वामी महाराजांचा वाडा आहे. तर इकडेच उजव्या बाजूला स्वामी समर्थांच्या काही वस्तू पण ठेवलेल्या आहेत गाभाऱ्यात त्यांच्या देवखोलीमध्ये. तर तेही तुम्हाला बघायला मिळतील. आम्ही जरा सकाळी लवकरच्या प्रहारात गेलेलो, त्याच्यामुळे पूजाविधी सुरू होते, त्याच्यामुळे आत एंट्री घेता आली नाही. त्याच्यामुळे क्षमस्व. पण थोड्या वेळाने ते बोललेले, पण आम्हाला पण लवकर घरी जायचं होतं कारण लांबचा पल्ला होता, त्याच्यामुळे काहीच छूट घ्यायला मिळालं नाही आतमध्ये. तर सॉरी त्याच्यासाठी. तर स्वामी महाराजांच्या तिकडे स्वामी महाराज जी स्वतः माळ वापरत होते रुद्राक्षाची, तर ती माळ आहे स्वामी महाराजांनी वापरलेले. कुऱ्हाड, कोयती वगैरे असे सर्व गोष्टी त्यांनी हाताळलेल्या बऱ्याचशा असंख्य गोष्टी ना त्या देवखोलीमध्ये आहे. त्याचं पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. सर्वच लोक दर्शन घेऊ शकतात त्याचे. तर बघितलं मित्रांनो, मी तुम्हाला स्वामी समर्थांचं वटवृक्ष मंदिर आणि समाधी मंदिर या दोन्ही मंदिरांचं दर्शन अगदी चांगल्या प्रकारे दिलं आहे. तुम्हाला विहीर पण दाखवलेली. आपले चोळप्पा स्वामींचा वाडा जो आहे त्या तिकडे असलेली विहीर पण दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला अक्कलकोट मंदिरांचा कसा वाटला? जरा तिकडे पूजा वगैरे सुरू होती त्याच्यामुळे मंदिरामध्ये गाभाऱ्यात जायला मिळालं नाही, ते मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलेलंच आहे. तर आता दोन्ही मंदिरांचं आपलं दर्शन झालं आहे. बरेच जण इकडे हा समाधी मंदिरकडे येत नाही, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे संपूर्ण. आणि हे व्हिडिओ करायला पण अलाव करतात, पण आज जरा पूजा वगैरे सुरू होती त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही. तर आता मला पण पुढे आपल्या घरी जायचं आहे, तर त्याच्यासाठी आता लवकर इकडून प्रस्थान करायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आता मी इकडून निघतो आहे. तर आता जातो आहे थेट अक्कलकोट ST स्टँडवर. आणि ST कुठली आता मिळते ती बघूया. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन आला असला आणि आपले इतर हे जे भाग आहेत जे आपण कोल्हापूर ते सोलापूर रेल्वे प्रवास केला आहे, त्याच्या पुढे सोलापूर ते अक्कलकोट ST प्रवास केला आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसाल अजून तर ते पण व्हिडिओ बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो आणि आय बटनमध्ये पण ते व्हिडिओ दोन प्रोव्हाइड केलेले आहेत. तर ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा चॅनेलवरती. आणि चॅनेलवर नवीन आला असला तर चॅनेल सबस्क्राईब करून
बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी भविष्यात कोणतेही अपलोड करेन व्हिडिओ. आता परतीच्या प्रवासाचे पण व्हिडिओ आहेत, ते पण व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल. हे एक त्याचं बेनिफिट आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय. हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे मी. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठल्या तरी. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.